ही गाईज वेलकम टू सोनालीज फॅशन टिप्स ब्लाऊज डिझाईन चॅनलमध्ये. आज आपण लहान मुलांचे म्हणजेच बाळाचे 0 ते 4 महिन्याच्या मुलाचे किंवा बाळाचे लंगोट बनवण्याचे पाहणार आहोत. लंगोट हे शक्यतोवर कॉटनच्या कपड्यापासून तयार करायचे, हेच बाळाला उबदार व एअर फील होईल, म्हणजे हवा खेळती राहील. आपण लंगोट बनवण्यासाठी कॉटनची साडी अथवा आपला कॉटनचा चांगल्या प्रकारचा गाऊनसुद्धा यूज करू शकतो. कॉटनच्या गाऊनमध्ये 20 ते 30 लंगोट बनवू शकतो अथवा साडीने सुद्धा आपण जास्तीचे लंगोट बनवून ठेवू शकतो. म्हणजेच बाळाला दिवसाचे 20 किंवा 30 लंगोट आपण रोजचे यूज करू शकतो. लंगोट बनवण्यासाठी मापही शक्यतोवर सारखे ठेवावी, म्हणजे चौकोन प्रकारचे कापड आपण कट करून मग त्याची ट्रायंगल शेपमध्ये घडी करून ते 2 ट्रायंगल आपण कापून घ्यावे व ट्रायंगल शेपला आपण शिलाई टाकून लंगोट सारखे तयार करून घ्या. बाळ जन्माला आले म्हणजे आपण कॉटनच्या वस्तूंचा यूज जास्त प्रकारात करत असतो. त्यासाठी आपण बाळाला कॉटनची कपडे, कॉटनचे दुपटे, कॉटनच्या घड्या आणि कॉटनचीच लंगोट वापरत असतो. म्हणजेच बाळाला कॉटनचे कपडे आपण कुठल्याही ऋतूत यूज करू शकतो. त्यासाठी कॉटनची कपडे खूपच फायदेशीर आणि उबदार आहेत. चला तर मग पाहूया लंगोट कसा बनवतात. त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहाल आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा.
चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब आणि बेल बटनला क्लिक कराल, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ अपलोड केलेले नोटिफिकेशनद्वारे मिळत जातील. भेटूया तर मग नवीन अशाच एका लेटेस्ट डिझाईनसोबत अथवा व्हिडिओसोबत. टेक केअर. बाय.